पाहताय कोकणसाद लाईव्ह आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये जे आलेले आहेत ते दीपक केसरकर यांचे विश्वासू शिलेदार कोचरा गावचे सरपंच योगेश तेलीसाहेब. तेलीसाहेब नमस्कार. आपलं कोकणसाद स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तेलीसाहेब, विधानसभेचा जो रणसंग्राम आहे त्याची जी प्रचाराचा धुरळा गेले 15 दिवस संपूर्ण या तिन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने उडालेला होता, तर सावंतवाडी विधानसभा ही जी आहे ही संपूर्ण जिल्ह्यासाठी एक लक्षवेधी निवडणूक ठरली, महाराष्ट्रासाठी लक्षवेधी निवडणूक ठरली. दीपक केसरकर हे एकनाथ शिंदे यांचे खास विश्वासू शिलेदार आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीचं एक चित्र उभारलं गेलं, अवघं ठाकरं घराणं या ठिकाणी दीपक केसरकर यांना कोंडीत पकडण्यासाठी उतरलेलं होतं. या सगळ्या गोष्टी होत असताना आणि प्रचाराची जी संपूर्ण रणधुमाळी आहे ती अवघ्या काही तासांमध्ये थांबत असताना ज्या पद्धतीने आपण दीपक केसरकर यांच्यासाठी खिंड या मतदारसंघात लढवलेली आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने या निवडणुकीचं सगळं हे चित्र सुरू आहे? नाही, एकंदर विचार करता मी आज दीपकबाईंबरोबर 17 ते 18 वर्ष झाली या राजकारणात आलो. मी कोणताही पक्ष मानून या राजकारणात आलो नव्हतो. राजकारणात येताना दीपक केसरकर साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर, कारण ते नगराध्यक्ष असताना जे काम करत होते या सावंतवाडीमध्ये, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर, त्यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन या राजकारणामध्ये आलो. गेली 17 वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे. एक निस्वार्थी, कुठचाही स्वार्थ न ठेवता या जनतेसाठी काम करणारा नेता म्हणून ते काम करत आहेत आणि त्यांना साथ द्यावी. आपल्यालाही मनाकडे कुठेतरी वाटलं की साहेबांना आपण जे कार्य करतायत त्यामध्ये साथ द्यावी, यासाठी मी त्यांच्याबरोबर आज गेली 17 वर्ष त्यांच्याबरोबर मी त्यांचं काम बघतोय. त्यांच्याबरोबर त्यांच्या साथीला साथ देऊन आम्ही कामाचा आवाका बघतोय. तर एकंदर हा जरी विचार केला आणि त्यांचे कार्य आणि आत्तापर्यंत त्यांनी केलेलं जे 15 वर्षातलं काम, 2 वेळा ते मंत्री झाले, 2 वेळा त्यांनी मंत्रिपद भूषवलं, 3 वेळा ते आमदार झाले, आता शालेय शिक्षण मंत्री म्हणून ते जे काम करत आहेत आणि अत्यंत चांगलं काम शालेय शिक्षण म्हणून आजपर्यंत कधी न झालं होतं असे आमूलाग्र बदल घडवून त्यांनी काम केलं. विकास कामांच्या बाबतीत त्यांनी जी विकास कामं म्हणजे भागाभागामध्ये केली, असं कुठेही नाही की बाबा कुठे केलं नाही, असं असंख्य अशी विकास कामं केली आहेत. मला तर वाटतं कोणी येऊन दे, ठाकरे येऊन दे, कोणी येऊन दे, दीपक केसरकरांना कोणीही मात देऊ शकत नाही. दीपक केसरकर हे दीपक केसरकर आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय किती जरी काही वातावरण असलं तरी दीपक केसरकरांचा विजय हा होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण जरी हे सगळ्या गोष्टी सांगत असल्या की दीपक केसरकर हे निश्चित 4थ्या वेळी आमदार होतील, एकनाथ शिंदे यांच्या जवळचे अगदी, आज नारायण राणे यांची खंबीर साथ आहे, पण जे मतदारसंघामधलं चित्र आहे बाकी सगळ्या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा प्रकारची पूर्ण निवडणूक होते. मात्र या मतदारसंघामध्ये दीपक केसरकर विरुद्ध सारे, अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार तर आहेतच सुरुवातीपासून जे दीपक केसरकरांना टार्गेट करत होते, पण 2 अपक्ष उमेदवार सुद्धा आहेत. कसं पाहता आपण, विश्वास या ठिकाणी व्यक्त करताय, त्याचा काही परिणाम होऊ शकतो या निवडणुकीवर? हे बघा कसं असतं, एक उदाहरण आहे की फळं असलेल्या झाडावरच दगड मारले जातात. बरोबर, अगदी फळं असलेल्या झाडावर दगड, कारण दीपक केसरकरांचा तोडीचा इथे माणूसच कोण नाही आहे. कोणी इतर जे उमेदवार बघितलेत तर दीपक केसरकरांना तोड देणारा माणूस कोणी नाही. हे जे कोण आहेत हे स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणजे स्वतःच्या ह्याच्यासाठी उभे राहिलेले आहेत. जे काय आहेत ते, मला कोणावर टीका करायची नाही, ते माझ्यापेक्षाही कदाचित मोठे असतील, परंतु मला हे का बोलावं लागतं की दीपक केसरकरांचं कार्यच एवढं आहे की त्यांना मात कोण देऊ शकत नाही. मग मात देण्यासाठी काहीतरी त्यांच्याबद्दल अपप्रचार करावा, त्यांना बदनाम करावं, कारण नाहीतर बदनाम केल्याशिवाय माणूस बदनाम होत नाही, त्यांना त्यांचं खच्चीकरण केल्याशिवाय माणूस खच्चीकरण होत नाही. मग अशा प्रकारे खच्चीकरण करून दीपक यानंतर आपण आमदारच होणार नाहीत, मग आपण आमदार होण्यासाठी हे हातपाय हलवण्याचे जे प्रकार आहेत काही लोकांचे जे चालू आहेत, तर ते त्यांचे कधीही हे होणार, सफल होणार, यशस्वी होणार नाहीत. आणि दीपक केसरकरच या मतदारसंघाचे आमदार होणार आणि या मतदारसंघाचा कायापालट करणार आहेत, असं माझं मत आहे. मी हेही सांगतो, मी काय दीपक केसरकरांचा जवळचा म्हणून नाही, मी एक गावचा सरपंच, लोकप्रतिनिधी, आणि मला जे ज्ञान आहे एक विकासात्मक दृष्टिकोनातून बघण्याचं, मी जेवढं शिकलो आहे त्यामुळे मला ज्या गोष्टी आपल्याला आहेत त्या दीपक केसरकर पूर्ण करू शकतात याची मला खात्री आहे, म्हणून मी बोलतो. मी दीपक केसरकरांचा जवळचा म्हणून बोलत नाही आहे. मी एक सरपंच, लोकप्रतिनिधीचं कौतुक काय काम असतं,
या जाणीवेतनं मी बोलतोय हे सगळं. त्यामुळे दीपक केसरकरच निवडून येणार, हे कोणीही यांना दीपक केसरकरांना चॅलेंज याच्या मतदारसंघामध्ये करू शकत नाही. कारण आदरणीय मोदी साहेबांनी जे गेली 10 वर्ष काम केलेलं आहे, या देशासाठी जे काम केलेलं आहे ते अत्यंत वाखाणण्याजोगे आहे. कारण त्यांनी प्रत्येक क्षेत्राला न्याय दिलेला आहे. त्यानंतर आदरणीय फडणवीस साहेब या राज्यामध्ये काम करतात. आदरणीय एकनाथ शिंदे तर दिवसाचं रात्र करून काम करतायत. म्हणजे असा मुख्यमंत्री मी बघितला नाही की जो दिवस रात्र मेहनत घेतोय. आणि तुम्ही बघितलात तर अत्यंत एवढे चांगले निर्णय या महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्यांनी घेतलेले आहेत. हे कधी गेल्या मागची जर 2.5 वर्ष पाहिली तर सगळे म्हणजे जनतेची कुठची कामच झाली नाहीत. त्याचा ब्रेक लावण्याचं काम मागच्या सरकारने केलं होतं. परंतु तो स्पीड ब्रेकर जो ह्या महाराष्ट्राच्या प्रगतीचा होता, मतदारसंघाच्या प्रगतीचा होता, तो काढून काम करण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आपले अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय नारायण राणे साहेब आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री म्हणून एक उत्तम काम केलेलं आहे. आदरणीय नारायण राणे साहेबांचं काम चांगलं आहे. ते केंद्रामध्ये मंत्री होते, त्याच्यानंतर ते आता खासदार झाले. ते अगोदर ते माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एक वाखाणण्याजोगे या जिल्ह्यामध्ये काम केलं आहे, महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे. व त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा कायापालट, या जिल्ह्याची प्रगती होते आहे. त्या अनुषंगाने माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाने या या जिल्ह्यातील 3ही महायुतीच्या सीट भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. नक्कीच जिल्ह्यातील 3ही ज्या महायुतीच्या सीट आहेत त्या भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास आपण व्यक्त करताय. पण जे चित्र उभं केलं गेलं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आज एका ठिकाणी विकास आणि विकासाचं व्हिजन असणारे नेतृत्व आहेत, सत्तेतील सगळी मंडळी आहेत, संपूर्ण राज्यात आणि देशपातळीवर जी केंद्रात सत्ता भाजपा युती, त्यानंतर राज्यात सत्ता भाजपा महायुतीची, शेवटी केंद्र, राज्य आणि गाव लेवलसुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये एक सूत्रता असणं, एक सत्ता असणं हे महत्त्वाचं असतं. पण या सगळ्या विकासाच्या जरी आपण गणित मांडत असलो तरी जे विरोधक आहेत ते तुटून पडत आहेत. या मतदारसंघामध्ये कुठच्याही प्रकारचा विकास झालेला नाही अशा प्रकारची टीका करतायत. एका ठिकाणी विकासाचा अजेंडा स्वतः दीपक केसरकर यांनी सांगितलेलं होतं की आपण 2,500 कोटीची जी कामं आहेत ती फक्त सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आहेत. त्याच्यानंतर कुडाळ मतदारसंघ आहे, कणकवली मतदारसंघ आहे. या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी ज्या मतदारसंघाचं आपण स्वतः प्रतिनिधित्व करताय आणि दीपक केसरकर यांच्याबरोबर सातत्याने असताय, काय उत्तर द्यायला विरोधकांना? कारण आरोग्य, रोजगार आणि पर्यटन या गोष्टी प्रामुख्याने या प्रचारामध्ये सातत्याने दाखवल्या जातात. याच्यामध्ये दीपक भाईंनी काय केलं नाही असं विरोधकांचं टीकास्त्र होतं आहे. राजेंद्र तर थेट टीका करतायत आणि बाकी सगळ्या मंडळींना सुद्धा. कारण शेवटी तुम्ही एक त्याचं उत्तर दिलं आहे की ज्या झाडाला आंबे पिकतात तिथेच दगड मारले जातात. ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी एका ठिकाणी हे आरोप, एका ठिकाणी प्रश्न आणि एका ठिकाणी सत्ता, काय उत्तर द्याल? हे बघा, दीपक भाईंनी गेल्या 5 वर्षामध्ये, मी 15 वर्षाचं मागचं जातच नाही, गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास, आणि मी त्याचा साक्षीदार आहे कारण मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, एक्झॅक्टली जवळपास 2,662 कोटी रुपये या मतदारसंघाच्या विकासासाठी आणले. त्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने सिंधुरत्न चांदाबांधा योजना, ही योजना अन्य म्हणजे यापूर्वी ती चांदाबांधा योजना ही चंद्रपूरसाठी होती. तेव्हा आदरणीय मुनगंटीवार साहेब मंत्री होते आणि साहेब मंत्री होते, त्यावेळी ह्या 2 जिल्ह्यांसाठी राबवली. आता ही योजना त्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या 2 जिल्ह्यांसाठी या योजनेत राबवण्याचा उद्देश असा होता की या योजनेद्वारे प्रत्येक भागाला न्याय द्यावा. प्रत्येक छोट्या विभागात, आता शेती असेल, त्याच्यानंतर पर्यटन असेल, महिलांसाठी रोजगार असेल, मच्छीमारांसाठी असेल, शेतीसाठी पाण्याच्या योजना असतील, अशा असंख्य योजना, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी त्यांच्यावर काम केलं आहे म्हणून सांगतोय, असंख्य सेक्टरसाठी काम केलेलं आहे. आणि त्याचा जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आता चांदा ते बांधा योजना मागच्या काळामध्ये चालू होती. चांदा ते बांधा योजनेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यामध्ये ब्रेक देण्यात आला. परंतु नंतर जे महायुतीचं सरकार आलं त्यामध्ये ताबडतोब आदरणीय अजितदादांनी याबाबत लक्ष घालून ते चांदा ते बांधा योजना जी अपूर्ण होती ती पूर्ण करण्याचं काम केलं. आणि तेच आजच्या विधीतला मी सांगतो की ती पूर्णही झालं. जवळपास चांदा ते बांधा योजनेचा जो निधी होता तो संपूर्णपणे या सगळ्या सेक्टरसाठी वापरण्यात आला. युटिलायझेशनला काही कामं चालू आहेत, काही कामं आचारसंहितेनंतर चालू होतील असा भाग आहे. सिंधुरत्न योजनेचा विचार करता सिंधुरत्न योजना ही जवळपास
दरवर्षी एक जिल्ह्याला 50 कोटी, म्हणजे रत्नागिरीला 50 कोटी, सिंधुदुर्गला 50 कोटी, अशा प्रकारची योजना आहे. त्या योजनेमध्ये आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे हे शेवटचं वर्ष आहे, परंतु जवळजवळ 124 कोटी रुपयाची कामं आजच्या स्थितीला चालू आहेत. त्यामध्ये तुम्हाला पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं ब्रॉडर विचार करू, साहेब जे काम करतात हे प्रत्येक सेक्टरला न्याय देण्याचं साहेबांनी काम केलेलं आहे. महिलांसाठी कुक्कुटपालन असेल, महिलांसाठी फूड प्रोसेसिंगची युनिट्स असतील, महिलांसाठी आता नवीन तर पर्यटनात्मक संकल्पना साहेबांनी केली, टुरिस्ट बसेस, महिला प्रभाग संघ, महिला सक्षम व्हाव्यात म्हणून महिलांना पर्यटनातनं रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून साहेबांनी टुरिस्ट बसेस महिलांनी चालवायच्या आहेत त्या, अशा प्रकारची संकल्पना काढली. महिलांना तुमच्या हाऊसबोट देण्याचा एक प्रकल्प काढला, तो महिलांनी चालवावा, त्यांचं उत्पन्न वाढवावं. आता कुक्कुटपालनामध्ये हजारो महिला काम करतायत. ज्या परसातलं कुक्कुटपालन म्हणतात, जी कोंबडी दिली जातात, त्या कोंबडी त्यांची अंडी हॅपी एग्ज म्हणून साहेब सांगत असतात, हॅपी एग्ज म्हणून त्या अंड्याची किंमत 10 रुपये आहे. आणि ती अंडीसुद्धा घेण्याची म्हणजे रोजगार दिला नाही नुसता, तर रोजगारातनं त्यांना उत्पन्न मिळून त्यांचं मार्केटिंग करण्याचं कामसुद्धा या योजनेद्वारे साहेब, म्हणजे एवढा बारीक बारीक विचार केला. आता पर्यटनाच्या दृष्टिकोनातून छोटी मोठी, आता आम्ही म्हणतायत, एक उमेदवार म्हणतायत की मी लोकांना रोजगार देईन असं म्हणतात, व लोकांच्या जमिनीच विकल्या जात आहेत, मग तुम्ही त्यांना रोजगार कसे देताय? साहेबांचं विजन आहे की लोकांच्या स्वतःच्या जमिनी शाबूत राहून लोकांच्या स्वतःच्या जमिनी ठेवून त्याच्यावर उद्योग निर्माण करावे आणि स्वतःचा उदरनिर्वाह करा, स्वतःचं त्यांचं उत्पन्न वाढावं, हा विषय करता. आता दुसरे उमेदवार आहेत ना, ते सांगतायत ना, दीपक केसरकरांनी काय केलं? अहो तुम्ही काय केलं ना? माझा प्रश्न त्या नाही, तुम्ही आजपर्यंत कधी तुम्ही काय केलं हे सांगितलंच नाही. तुम्ही सांगतच नाही लोकांना, फक्त दीपक केसरकरने काय केलं नाही, दीपक केसरकरने काय केलं नाही. दीपक केसरने काय केलं तर तुम्ही कधी करू शकत नाही. ह्या महायुती सरकारने जे काय ह्या जनतेसाठी केलं तर तुम्ही कधी करू शकत नाही. तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही 5-6 वर्ष आमदार होता, ज्या राणे साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, तुम्ही काय केलं 5 वर्षामध्ये? तुम्ही 5 वर्षात काय केलं ते तर दाखवा ना. दीपक केसरकरने प्रत्येक सेक्टरसाठी केलं. आता कालच मी ऐकलंय, रस्ते, वीज, पाणी म्हणजे काय विकास नाही. रस्ते, पाणी, वीज हे लोकबीजचं कर्तव्य आहे, ह्या मूलभूत गरजा आहेत जनतेच्या, त्या पूर्ण करणं ती कामं नाहीत का? पण दीपक केसरकर साहेबांनी रस्त्यामध्ये काम केलं, शेतीमध्ये काम केलं, शेतीमध्ये बदल घडावे, म्हणजे एवढा बारीक विचार करणारा मी नेता कधी बघितला नाही. एखादं काम करायचं म्हणून करायचं, मतं मिळवण्यासाठी केलेलं नाही आहे काम. साहेबांचं काम प्रॉपर आहे, त्याच्यातनं काहीतरी निर्माण व्हावं. आणि मी तुम्हाला आज सांगतो, बघा उद्योगधंदे आले नाहीत काय तुम्ही म्हणता, एक लक्षात ठेवा, आपण शेती करतो किंवा झाड लावतो, झाड लावल्यानंतर त्याची पूर्वतयारी करावी लागते, त्याची मशागत करावी लागते, ते झाड लावावं लागतं, त्याला काही वर्ष पाणी घालावं लागतं आणि त्याच्यातनं काही कालांतराने फळं मिळतात, त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न मिळतं. कुठचाही उद्योगधंदा आणायचा असेल तर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करावं लागतं. इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण तो उद्योगधंद्यासाठी उद्योगपती यावे लागतात, त्यांना तिथलं वातावरण सूट व्हावं लागतं. तो उद्योग त्यांचा असा कोणी येणार नाही हो उद्योगधंदा घालायचा तो मग चालणार आहे. प्रत्येक उद्योगपती इथे येताना आपल्याला काय प्रॉफिट मिळणार आहे, किती हा उद्योगधंदा चालणार आहे, त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. ते इन्फ्रास्ट्रक्चर गेल्या काही वर्षामध्ये साहेबांनी आज निर्माण केलं. पर्यटनामध्ये असेल, उद्योगधंद्यामध्ये असेल, महिलांना रोजगार देण्यामध्ये असेल, ते निर्माण, याची फळं काही कालांतराने मिळणार आहेत. जसं आपण झाडाची फळं काही कालांतराने त्याची जी व्यवस्था आहे ती साहेबांनी आता निर्माण केलेली आहे. त्याची पुढच्या काळामध्ये या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा पर्यटनामध्ये, शेतीमध्ये. आता तुम्ही मला सांगा, हल्ली शेती कोण करतो? शेतीचं उत्पन्न वाढावं म्हणून साहेबांनी सिंधुरत्न चांदा ते बांधा योजनेमध्ये शेती करण्यासाठी आपल्याला नांगरणी मेकॅनिझम केलं, लोकांना यंत्र दिली, शेती काही लोक म्हणून शेतीमध्ये फूड सिक्युरिटी आर्मी निर्माण केली. जी काही मुलं आहेत शेतकऱ्यांची, ती फूड सिक्युरिटी आर्मी म्हणून लोकांच्या शेती करून देतील, त्यांची शेती होईल, त्यांना उत्पन्न. म्हणजे एवढा, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये मी असा एवढा बारीक विचार करून जनतेचा, म्हणजे मी तर म्हणतो ते जनतेचा विचार करा. जो माणूस सकाळी उठल्यानंतर आम्ही यंग आहोत, आम्ही थकतो, पण ती व्यक्ती नुसतं डोक्यामध्ये जनतेसाठी काय केलं पाहिजे, जनतेसाठी काय केलं हा विचार करून रात्री 5-4 वाजेपर्यंत जागा असतो आणि काम करतो. अगदी नॉनस्टॉप तुम्ही केसरकर साहेब ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकासाचं एक व्हिजन घेऊन चाललेत आणि या मतदारसंघासाठी त्यांनी काय केलंय हे सगळं त्यांचा विकासाचा एक अजेंडा जनतेसमोर ठेवत आहेत.
पण याच पद्धतीने जे दीपक केसरकर आणि नारायण राणेंसोबत होते उमेदवार, ते उमेदवार आज सांगतायत की नारायण राणेंनी 500 नाही 5 कारखाने आणून दाखवावेत. आडाईतला जो सगळ्यात मोठा इथला MIDC प्रकल्प होता त्याच्यामध्ये एक रोजगार का नाही आला, आरोग्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्या का पूर्ण नाही झाल्यात, इथले सगळे जे रुग्ण आहेत ते गोव्यात का जात आहेत, त्याच्यानंतर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबरोबर रेल्वेचे जे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्नांवरनं ट्रोल केलं जातं आहे. केसरकर असू दे किंवा राणेसाहेब असू दे, एका ठिकाणी हा केलेला विकासाचा अजेंडा आणि विकासाचं एक वजनदार माप आणि दुसऱ्या ठिकाणी हे प्रलंबित प्रश्न. तर तुम्ही जे सांगताय की तुम्ही फक्त प्रश्न विचारताय पण जे केलेलं आहे ते दुर्लक्ष करताय, तर या त्यांच्या प्रश्नांना काय उत्तरं द्याल? हे बघा, जे दुसरे जे उमेदवार जे कोण सांगतायत, जे आज नारायण राणेंमुळे उभे आहेत, जे हे बघा, मी सुद्धा आज दीपक केसरकरांमुळे मी उभा आहे, बरोबर, हे मी मानतो. माझ्या आई वडिलांनी जन्म दिला असेल परंतु मला घडवलं दीपक केसरकर साहेब. बरोबर, ह्याचे उपकार मी कधी, मी कृतज्ञ होणार नाही त्यांच्यासारखा. बरोबर, ते कृतज्ञ आहेत. माणसाने एक जाणीव ठेवावी लागते आयुष्यामध्ये की मला कोणी उभं केलं, मी कोणामुळे मोठा झालो. ती जाणीव जर माणूस म्हणून असेल ना तर खरोखर त्यांनी ती जाणीव ठेवली. आज तुम्ही त्या नारायण राणे साहेबांमुळे एवढी वर्ष, ज्यांच्या राणेसाहेब स्वतः सांगतात मी यांना उभं हे केलं म्हणून, आम्ही काय हे नाही, आम्हाला राजकारणात थोडी वर्ष आम्ही आहोत म्हणून आम्हाला कळतं. त्यांच्याबरोबर तुम्ही कृतज्ञ झाला ते तुम्ही जनतेच्या बरोबर किती प्रामाणिकपणे वागणार आहात, हा माझा त्यांना सवाल आहे. आणि त्यांना मी माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना आज की तुम्हाला तुम्ही विकासात्मक दृष्टिकोनातून बघणारा चष्मा घातलेला नाही. मला वाटतं विकासात्मक आरोप करायचे, विरोध करायचा, ठीक आहे, विरोधकांचं कामच असतं विरोध करायचा, पण तुम्ही विकासात्मक दृष्टिकोनातनं आज सामान्य जनतेमध्ये आम्ही फिरतो. सामान्य जनता काय म्हणते की दीपक केसरकर विकास करू शकतात, हे सामान्य जनतेचं म्हणत आहे. हा वातावरण काही असू नये, सामान्य जनता काय बोलते, या भागातले युवक काय बोलतायत, या भागातली जनता, अन्य जनता काय बोलते, याचा अभ्यास करा ना तुम्ही. नुसतं फेक नेरेटिव्ह पसरून काही होणार नाही आहे. प्रॅक्टिकली काय आहे, प्रॅक्टिकली जे काय आहे ते जागेवर आहे. माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे, तुम्हाला विकास बघायचा आहे ना, मी देतो त्यांना आमंत्रण देतो, माझ्या कोचरेगावला मी तुमचा पाहुणचार करतो आणि मी तुम्हाला प्रत्येक विकास काम म्हणजे रस्त्यामध्ये असेल, विजेमध्ये असेल, पाण्यामध्ये असेल, त्याच्यानंतर शेतीमध्ये असेल, त्याच्यानंतर आणखी अन्य काही गोष्टीमध्ये असेल, मी दाखवतो त्यांना विकास. माझ्याबरोबर या तुम्ही एक दिवस या कोचरे गावामध्ये या. कोचरे गावाचंच उदाहरण आहे, आजूबाजूच्या पंचकृषी पर्यटनामधनं दीपक केसरकरांनी काय केलंय, राणे साहेबांनी काय केलं. राणे साहेबांवर तुम्ही आरोप करता, ज्या राणे साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव रोशन झालं, सिंधुदुर्ग जिल्हा जगामध्ये ओळखला जाऊ लागला, ज्या राणे साहेबांनी जे काम केलं आहे, मुख्यमंत्री आज ते मुख्यमंत्री बरं. एक लक्षात ठेवा, आज या राणे साहेबांचं कर्तृत्व होतं म्हणून ते मुख्यमंत्री झाले, ते केंद्रामध्ये मंत्री झाले, ते खासदार झाले. आज दीपक केसरकरांचं कर्तृत्व होतं. तुम्ही बोलताय त्यांना निष्क्रिय म्हणता, तुम्ही काही गोष्टी बोलताय तुम्ही आमदार म्हणून, निष्क्रिय आमदार करता. हो, ते निष्क्रिय नाही आहेत, त्यांचं कर्तृत्व होतं, कार्यकर्तृत्व होतं म्हणून ते 3 वेळा आमदार झाले, 3 वेळा मंत्री झाले. तसेच नारायण राणेंचं कर्तृत्व होतं, जे तुम्हालाही माहिती आहे कर्तृत्व, तुम्ही जे नाकारताय, विरोधाच्या पट्ट्यावर तुम्ही डोळ्यावर तुम्ही पट्टी बांधली ती नाकारताय, की ज्यांच्यामुळे तुम्ही घडलात त्यांना तुम्ही आज बोलताय. ह्याला माणुसकी म्हणत नाही, ह्याला कृतज्ञ माणूस म्हणतात. मी आज सांगतो, ज्या दिवशी माझ्यावर वेळ येईल राजकारणामध्ये दुसरा निर्णय घेण्याची, त्या दिवशी मी राजकारण सोडेन, पण दीपक केसरकरांबरोबर मी अशा प्रकारे वागणार नाही. ही तुम्ही माणुसकी थोडी तरी तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही तसे वागला असतात. हा माझा आहे. आणि माझं जाहीर त्यांना आज मी आमंत्रण दिलंय, तुम्हाला विकास बघायचा असेल ना, मी फिरवतो तुम्हाला. माझा आमंत्रण माझ्या कोचऱ्यामध्ये तुमचा पाहुणचार हवा तर करतो आणि तुम्हाला विकासात्मक चष्मा घालून काय विकास काम झालाय ते मी दाखवतो. अगदी फक्त विरोधकांचं काम विरोध करणं आहे, पण जो विकास केलेला आहे तो जाणून बुजून न बघणं, अशा प्रकारचा त्यांचा जो एक दूरदृष्टी आहे ती बदलायची असेल तर त्यांना तुम्ही तुमच्या गावामध्ये बोलवण्याचं निमंत्रण देताय. निश्चित जो विकास आहे तो अजेंडा समोर ठेवताय. त्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो, ज्या पद्धतीने तुम्ही आज मतदारसंघातील आमदार महोदयांची विकास कामं प्रेझेंट केलीत, आता तुम्ही सत्तेत आहात, या सगळ्या संपूर्ण प्रचारामध्ये आणि पूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने जी लाडकी बहीण योजना राबवली, किसान सन्मान योजना राबवली, आज त्या प्रभावीपणे लोकांपर्यंत तुम्ही मांडताय, पोचवताय. आणि एकंदरीत सगळं कॅल्क्युलेशन जर बघितलं तर जो विकासाचा एक अजेंडा आहे त्याच्याबरोबर या योजनांची जोड आहे, याच्यावरच प्रचार यंत्रणा राबवली जाते.
कसा फायदा तुम्हाला होईल, किती मताधिक्य मिळेल, कारण विरोधक सांगतात की विजय आपला निश्चित आहे. ज्या पद्धतीने तुम्ही विरोधकांना आव्हान देत आहे की विकास बघायचा असेल तर माझ्याकडे या, मी तुमचा पाहुणचार देतोय, आणि दुसऱ्या ठिकाणी हा विकासाचा अजेंडा, महायुतीच्या योजना, नारायण राणेंची खंबीर साथ, काय वाटतं दीपक केसरकर कशा पद्धतीने विरोधकांना चितपट करतील? हे बघा, आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षात ज्या योजना राबवल्या, आदरणीय आता आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काही योजना, आता महिलांना आपली लाडकी बहीण योजना सारखा जो लाभ, हे कोणाच्या मनातही नव्हतं की असं आपल्या राज्यामध्ये होईल, परंतु एक महत्त्वाकांक्षी योजना, महिलांना स्वावलंबी बनवण्याची योजना, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याची योजना, त्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याची योजना, आता युवांना, काही लोकांनी म्हटलं होतं की बहिणी लाडक्या बहिणी म्हणता, मग भावांना का नाही, मग लाडक्या भावांसाठी योजना, अशा असंख्य कितीतरी लोकोपयोगी योजना ह्या सरकारने राबवलेल्या आहेत. ह्या योजनांच्या बरोबर आता तुम्ही म्हणताय की आपल्या एकूण जिल्ह्यामध्ये 2,01,000 काहीतरी लाडक्या बहिणींना आपल्या जिल्ह्यातील लाभ मिळतोय. आता आमच्या मतदारसंघाचा विचार करता तिन्ही तालुक्यामधून 66,110 महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय. ज्या राहिल्या असतील वंचित त्यांनाही पुढे लाभ मिळणारच आहे. ही योजना, आता मी जी एक बातमी बघतो की 3,000 रुपये टाकलेल्याचे मेसेज टाकून लाडक्या बहिणींना 3,000 अशी एक ॲड महाविकास आघाडीतर्फे येत आहे. अहो, आम्ही केलेल्या कामाचा मेसेज दाखवतोय आणि हे लोकांसमोर जातोय, तुम्ही देणार आहात त्याचं दाखवताय. हीच लाडकी बहीण योजना. सुरुवातीला या योजनेवर विरोधक टीकास्त्र सोडत होते की राज्य शासन त्या ठिकाणी डबघाईला जाईल, डबघाईला, आणि पुन्हा एकदा तोच लोकांसमोर, तेच आता बहिणींना 3,000 देऊ, लोकांना 15,000 रुपये, असं काही एक योजना आणखी एक आहे. आणि कोणाला काय मुलींना मोफत शिक्षण आता मुलांना देऊ. जे सांगत होते की तिजोरीमध्ये खडखडाट आहे, तेच आता योजना आम्ही एवढा पैसा देऊ, म्हणजे आज डबल पैसा देऊ सांगता. मग हा विरोधाभास आहे ना, म्हणजे तुम्ही हेच लोकांची दिशाभूल करताय. तर मला एकंदर असं वाटतं की आज केंद्रामध्ये मोदी सरकारच्या काळात जे झालेला विकास आणि आज जे होत आहे, आणि राज्यामध्ये महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये जो झालेला विकास, लोकांच्या योजना, याच्या बळावर भरघोस मतांनी महायुतीचं सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नितेश राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील आणि दीपक केसरकर साहेब असतील, हे तिन्ही उमेदवार बहुमताने निवडून येणार आहेत. ह्या सावंतवाडी मतदारसंघाची, या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे. त्यांना विकास काय असतो, कोणी किती जरी अवलगना केल्या, कोणी काय केलं नाही, त्यामुळे ही जनता डोळस आहे. त्यांना विकास म्हणजे काय असतो, कोणी केलाय, ही पाहणारी जनता आहे. आपला तरुण जो आज युवक आहे तो सुद्धा सुज्ञ आहे. त्यामुळे आज आम्ही सामान्य माणसामध्ये जाऊन सुद्धा आम्हाला माहिती मिळत असते की काय चाललंय. तर सर्व जनता सांगते की आम्हाला महायुती सरकारच पुन्हा पाहिजे, दीपक भाईच पुन्हा पाहिजे. त्यामुळे काही चिंता करण्याची कारण नाही. दीपक केसरकर हे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने त्यांच्या विकास कामाच्या, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर निवडून येणार आहेत, ह्याचा मला ठाम विश्वास आहे. नक्कीच दीपक केसरकरच निवडून येतील. कोणी कितीही वर्गना करू दे, कोणी कितीही विरोध करू दे, कोणी कितीही जनतेमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या पसरवू दे, मात्र या ठिकाणी जे विजयी होतील ते दीपक केसरकर आणि महायुतीचे दोन्ही उमेदवार, म्हणजे टोटल एकूण तिन्ही उमेदवार जे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीकडून उभे करण्यात आलेले आहेत. कणकवली मतदारसंघातून नितेश राणे, कुडाळमधून निलेश राणे आणि सावंतवाडीमधून दीपक केसरकर, हे सगळे जे उमेदवार आहेत ते महायुतीचे या विकास कामांच्या अजेंड्यावर, त्यानंतर महायुती सरकारच्या अजेंड्यावर विजयी होतील असा विश्वास जे आहे ते या ठिकाणी तेलीसाहेब व्यक्त करत आहेत. दर्शक हो, जो विधानसभेचा रणसंग्राम आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, आपण पाहिलं या संपूर्ण रणसंग्रामामध्ये ज्या पद्धतीने विकासाचे मुद्दे आहेत त्याच्यावर एकमेकांवर तुटून न पडता जो प्रचार यंत्रणा राबवली गेली, तर वैयक्तिकसुद्धा याच्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होते. आणि आत्ताचं ज्या घडीला प्रचार यंत्रणा आहे, प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या अवघ्या काही तासांमध्ये थंडावणार आहेत. आणि ही सगळी प्रचार यंत्रणा राबवल्यानंतर दीपक केसरकर हे चौथ्यांदा या विधानसभेमध्ये या ठिकाणी विजयी उमेदवार असतील आणि राज्यामध्ये नेतृत्व करतील असा विश्वास योगेश तेली व्यक्त करतात. तुर्तास आपण इथेच थांबतोय. आपण पाहत राहा कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.